रसिका रमेश पास्टे यांचं जरा कौतुक करूया, जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. कारण मित्रांनो, घरकाम करून आपला संसार आपला कुटुंब सांभाळून आपण हे देवगड वसीन इकडे ह्या सर्व महिला माता भगिनी आलेल्या आहेत आणि विशेष करून त्यांनी ही जी कला सादर केली. रसिका वहिनी, माझा पहिला प्रश्न, जी समई आणि तेल घालून आपण जी ज्योत प्रज्वलित केलीत आणि ही संकल्पना तुम्हाला पहिल्या सुरुवातीला तुम्हाला कशी काय वाटली? आमच्या प्राथमिक शाळेमध्ये ज्या आमच्या बेनके मॅडम होत्या त्यांनी आम्हाला महिला दिन साजरा केला. 8 मार्चला महिला दिन साजरा केला. या मार्चने आता 2 वर्ष होतील. तर त्यावेळी आमच्या महिला येत नव्हत्या, तरी पण महिलांनी सांगितलं की आम्ही जाऊया आणि महिला दिन साजरा करूया. तरी पण ऐकत नव्हत्या. बेनके मॅडम खूप आग्रह करत होत्या. तरी पण आमच्या वाडीतील सर्व महिलांना आग्रह केला आणि चला आपण महिलांच्या आग्रहास्था आपण एक फुगडी आणि समय नृत्य मंगळागौर वगैरे साजरी केली. आणि तो समय नृत्याचा कार्यक्रम आम्ही आमची इमारतीचं काम चालू होतं त्या चौतऱ्यावर आम्ही महिला दिन साजरा केला आणि खूप त्यांना आनंद वाटला, गावातल्याही लोकांना आणि आमच्या वाडीतील लोकांनाही. आणि आम्हाला ते बघून आम्हाला पहिलं समय नृत्याची स्पर्धा होती फणसगावला, तिथे आम्हाला ऑर्डर होती. तर ग्रामपंचायतीमध्ये आमचा कार्यक्रम होता, 2-3 दिवसाचा कार्यक्रम होता. त्या दिवशी आम्हाला सांगितलं की आमच्या आधी महिला दिन साजरा केलात ना, तसं आमच्या देव मंदिरामध्ये ग्रामपंचायतीमध्ये म्हणजे ग्रामपंचायत पण बांधकाम चालू होतं, तिथे नवलादेवीच्या मंदिरात ग्रामपंचायतीचा कार्यक्रम झाला. तिथे आम्हाला बोलवलं. मग आता आम्ही आमच्या मंदिरातून टाकून पुढे जाऊ शकत नव्हतो. मग तिथे आम्ही नवलादेवीच्या मंदिरामध्ये आम्ही महिला दिन साजरा केला. तसाच तिथे मंगळागौर आणि समय नृत्य एकच डान्स होता त्यावेळी, तेव्हा आम्ही तो साजरा केला. आणि तिथेच आम्हाला त्या आमच्या कार्यक्रमाला उशीर झाला फणसगावला जायला, म्हणून आम्ही तिथेच आमच्या अपेक्षेपेक्षा आम्हाला तिथे बक्षीस झालं, म्हणून आम्ही स्पर्धेला जाऊ शकलो नाही. आणि आमच्या नवलादेवीने आम्हाला तिथेच आमचा कार्यक्रम करून घेतला. त्यापासून आम्हाला खूप आमच्या नवलादेवीने आमच्या ब्राह्मण देवाने आम्हाला खूप आशीर्वाद दिला आणि आम्ही आतापर्यंत इथपर्यंत येऊन पोचलो. आणि त्याशिवाय यावर्षी आम्ही गणपतीपासून म्हणजे श्रावण महिन्यापासून तर आत्तापर्यंत म्हणजे श्रावण महिन्यात 21 दिवसाचे गणपती जाईपर्यंत एकही दिवस आम्ही घरी नव्हतो. 9 दिवस नवरात्र उत्सव, दिवसभर बायका या आमच्या महिला दिवसभर उन्हातून भात कापत होत्या. भात कापणी चालू होती तरी पण महिला अजिबात दमल्या नाही. 3-3:30 वाजता रोज रात्री यायचो आम्ही आणि दिवसभर भात कापायच्या आणि रात्री समय नृत्याचा कार्यक्रम करायचो. खूप आम्ही म्हणजे असं दमलो पण नाही आणि आमच्या महिला अजिबात कधी नको पण बोलल्या नाही. त्यातूनच ऍडजस्ट करून आम्ही महिला दिन साजरा झाल्यापासून आम्हाला खूप हुरूप आला आणि आम्हाला प्रेक्षकांनी खूप प्रोत्साहन दिलं. आतापर्यंत आम्हाला खूप आमच्या मॅडमचा बेनके मॅडमचा कैलास विचाराच्या मॅडम आता आमच्या जगात नाही आहे, त्याने आम्हाला एकच गाणं दाखवलं आणि त्यांचं आम्ही सर्व महिलांनी आम्ही पुढे चालू ठेवलं आणि त्यांचं मी खूप खूप आभार मानते. रसिका मॅडम, एक प्रश्न असा आहे की समाईची ज्योत प्रज्वलित केली जाते, त्याच्यामध्ये आतमध्ये तेल असतं, हातामध्ये परत 2 निरंजन असतात, तुम्हाला भीती नाही वाटली? अजिबात नाही. जरा जोरदार टाळ्या. आणि शेवटचा प्रश्न, दमलेले आहात तुम्ही, दम लागलेला आहे. ही समई तेल प्रज्वलित केलेली संपूर्ण ज्योत आणि ती आपण डोक्यावर घेतो, मग समई किती किलो वजनाची अंदाजे? अंदाजे तरी 3 किलोची आहे. गप्पास, परफेक्ट. आणि मित्रांनो, ही संकल्पना कशी आहे असे बघा, तुमचा मी जास्त वेळ घेत नाहीये कारण ऑडियन्स बघा, कार्यक्रम संपायला आला की संपूर्ण ऑडियन्स जातं. पण उत्सव परिवार गणेश मित्र मंडळ याने हे जे तुमचं नृत्य आहे, दिलीप हिरनाईकचं आणि आमच्या माने सरांना मी मनापासून धन्यवाद देतोय. आपला कार्यक्रम होणार आहे ना, ते आपली 4 दिवस यापूर्वी आपण जाहिरात केली होती फेसबुकच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आणि आमचे जे राजन गावडे येत नाही त्यांचं मोठं एक सहकार्य असतं. कधी स्टेजवर येत नाही, नवरा बायको बाजूला बसतात, शेवटचा कार्यक्रम बघतात 11 वाजेपर्यंत आणि दोघेही कोंबडी वडी खातात, कुठलाही वार पाळत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा असा की या माध्यमातून
की तुमची टीम जी रसिका रमेश पाष्टे, मेघा मंगेश पाष्टे असतील, प्रगती प्रकाश मटकर असतील, सुलोचना दिलीप मटकर, करुणा काशीराम मटकर, आरती बाळकृष्ण पवार, मयुरी महेश आंग्रे, जयवंती जगन्नाथ पाष्टे, भारती मारुती गराटे आणि माजी सरपंच नाथ संतोष पांडुरंग माने. मी फक्त एवढं तुम्हाला मी शेवटी जाता जाता सांगतोय, अतिशय तुम्ही ध्येयवादी आहात. प्रामाणिकपणे निष्ठेने तुम्ही आपला हा कार्यक्रम केलात. भांडुपकरांचा प्रचंड आशीर्वाद आहे, ते तुमच्या या टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. अतिशय आणि कार्यक्रम त्यांना तो आवडला. पण भांडुपकरांना माझी एकच विनंती, हा कार्यक्रम तुमच्या सोसायटीमध्ये बिल्डिंगमध्ये तुम्ही ठेवा. ती मंडळी तिकडनं येतील आणि त्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने. पण आज त्यांना या ठिकाणी माझे मित्र आपले कोकणातले जिल्हा सरचिटणीस संदीप साटम जे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि भाजपचे पदाधिकारी बंड्या नारकर आहेत. भांडूपमध्ये तुम्ही पहिला प्रयोग करताय दिलीप हिरनाईक यांच्या माध्यमातून. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी व्यासपीठ निर्माण करून दिलं आणि तुतारी एक्सप्रेसच्या माध्यमातून तिकीट खर्चासहित या दोघांचं मोठं योगदान आहे, संदीप साटम आणि बंड्या नारकर. माझा आवाज त्यांच्यापर्यंत देवगडमध्ये पोहोचलेला असेलच, कारण या आपण लाईव्ह टेलिकास्ट करतोय. पुन्हा एकदा सर्वांचं मी या ठिकाणी मी कौतुक करतो आणि प्रत्येकाला विनंती करतोय, या महिला आपल्या भगिनी समजून देवगडवासियांना तुम्ही प्रेम या ठिकाणी सातत्याने द्यावं अशी मी विनंती करतोय आई जगदंबे चरणी. आणि पुढच्या वर्षी जरा टाळ्या वाजवा. पुढच्या वर्षी 27व्या कोकण महोत्सवाला आज सुजय धुरत आणि सुप्रिया धुरत हे या ठिकाणी आणि त्याचप्रमाणे आमचे या ठिकाणी आम्हाला नेहमी सहकार्य करणारे दिलीप हिरनाईक यांनी देखील तुम्हाला शब्द दिलेला आहे की पुढच्या वेळी तुम्ही याल त्यावेळी जास्तीत जास्त महिला तुम्ही घेऊन याल आणि अतिशय चांगल्या पद्धतीने याहीपेक्षा आपण चांगला या ठिकाणी समय नृत्य आपण सादर करू. आणि तुम्हाला या ठिकाणी त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे, आमच्या चिवने, आमच्या या ठिकाणी शुभदा वहिनीने, सुषमा दीपक धुरत आणि देवयानी जयवंत धुरत आणि सुप्रिया वहिनीने तुम्हाला प्रॉमिस केलेलं आहे, याहीपेक्षा पुढच्या वेळी जास्तीत जास्त महिला घेऊन या आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हे नृत्य सादर करूया. धन्यवाद. आणि मी आता विनंती करतोय या ठिकाणी सुषमा दीपक धुरत, देवयानी जयवंत धुरत, कारण सुप्रिया वहिनी तिकडे पलीकडे आहेत, त्यांना मी आमंत्रित करतोय, आपण कृपया स्टेजवर यावं आणि या महिलांचा आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करावं. उद्या डबलबारीचा जंगी सामना आहे 7:30 वाजता. फक्त सोप्यावर कोणी बसायचं नाही. धन्यवाद. एक मिनिट. दीपक धुरत यांच्या सुविद्य पत्नी, तुम्ही एक काम करा ना, फोटो सेशनसाठी एकत्र सगळ्यांनी या आणि आपण तो फोटो देऊ. देवयानी जयवंत धुरत, सुषमा दीपक धुरत. चिवू फोटो काढायचा आहे. मोबाईल चार्जिंग नसेल तर मोबाईल बाजूला ठेवायचा आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती बजरंग बली की येवा कोकण. कोंबडी वेळ तुम्हीच खावा. ओके. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या मंडळाला या समय नृत्यासाठी शेवटचं जे बक्षीस आलं त्याची संपूर्ण टोटल अमाऊंट 22,000 रुपये. जरा जोरदार टाळ्या. धन्यवाद. आजचा हा कार्यक्रम इथे संपला. जाताना कोंबडी वडे
अक्षता दिलीप हिरनाईक यांच्याकडून तुमच्या कलेचं कौतुक आणि हे 500 रुपयाचं पारितोषिक. मित्रांनो, शेवटच्या क्षणाला अंतिम टप्प्यामध्ये म्हणतो माईक घ्यायचं. अक्षता दिलीप हिरनाईक यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल तिला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.